चला मग बघूया आता आई काय बनवते ते. काय बनवतो आई आज आपण? नारळाच्या वड्या. आपण अशा प्रकारे कट करून झालेलं आहे. हे बघा, चौकून चौकून काढले. आता आपण नमस्कार मित्रांनो, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे कोकणी सुयोग या चॅनलवर. तर आज नारळाच्या वड्या बनवते आई. कशा बनवते ते बघूया, कारण की रक्षाबंधन येते, परवाच आहे रक्षाबंधन. तर आज बनवते, बघा मग कशा वाटतात त्या, आणि कोणाला आवडल्या तर कमेंटमध्ये सांगा. चला मग बघूया आता आई काय बनवते ते. काय बनवतो आई आज आपण? नारळाच्या वड्या. आपण हे दरवर्षी बनवतो रक्षाबंधनसाठी, तर यावेळेस पण बनवते. तर चला आता चालू करूया. कढई ठेवले, त्याच्यामध्ये या छोटा तांब्या बघा, एक तांब्या पाणी, अजून थोडं, हाफ तांब्या. ठीक आहे. आता आपण याला साखर टाकूया याच्यामध्ये. हे 3 नारळ घेतले, तर त्याच्या हिशोबाने मी दाखवते तुम्हाला साखर किती घालायची. नारळ किसून झालेले, किसून ठेवलेले आहेत ते नारळ. ही वाटी बघा, मीडियम साईजची. एक वाटी. किती वाटी टाकायची? 2 वाट्या. 3 नारळांसाठी 2 वाट्या. आणि मोठे नारळ आहेत. मोठे नारळाचं हे केलेलं आहे आपण. पूर्ण विरघळायचं ना पाण्यामध्ये. विरघळली का मग खोबरं घालायचं. छान असं भाजून निघतं, त्याला थोडा कलर पण येतो. कोण कोण कसे वेगवेगळे बनवतात, सगळ्यांची पद्धत वेगवेगळी असते, पण मी असा बनवते. आम्हाला असं आवडतात म्हणून मी असा बनवते. चला, साखर विरघळले, आता खोबरं घालून घेऊ आपण. पूर्ण मिक्स करूया त्याला, खोबऱ्याला साखरेच्या पाण्यामध्ये. असं 20-25 मिनिटं लागतात त्याला बनायला. तर थोडा वेळ ठेवू, थोड्या वेळ बघूया, मग मम्मी दाखवेल आपल्याला. मध्ये मध्ये असं थोडंफार हे करायचं, हलवत राहायचं. आता हे शिजतंय तोपर्यंत मम्मी बदाम बारीक करते. बारीक करून ठेवते. एकदम लास्ट आपण ताटामध्ये घेतो ना, त्यावेळेस वरतून टाकायचे आणि ते दाबून ठेवायचं. नंतर मग थंड झाल्यावर कापायचं. ते दाखवणार तुम्हाला, पण आता मी ही तयारी करून ठेवते. असे लांबट चिरायचे असे. ते मम्मी जरा बारीक करते बदाम, आणि हे इकडे शिजतंय. तर पुढे नंतर बघूया. आता आपण हे रेडी झाल्यावर बघूया.
मग हे कसं ताटामध्ये वगैरे आणि कसे बदाम ठेवायचे ते दाखवतो तुम्हाला. थोडी वेलची पावडर घालून घेऊया आता. थोडं अजून 5-1 मिनिटं लागतील त्याला बनायला. आता झालंच आहे पूर्णपणे रेडी. असा कलर आलाय. हे बघा आता हे परात घेतले. ह्याच्यामध्ये थोडस खाली तेल लावूया कारण की ते चिपकायला नको म्हणून. नाहीतर काय त्याच्यामध्ये तेल वगैरे आपण लावत नाही. हो. असं झालंय आता तयार. बदाम वरून असे टाकायचे. ते जाम बसतील ना मग गरम गरम. गरम गरम असेल तर गरम पण आहे आणि हाताने करते. हे रेडी झाले. आता ह्याला आपण थंड करूया. थंड झाल्यानंतर आपण 1 तासाने किंवा 1.5 तासाने जसं आपल्याला वेळ मिळेल तसं कापून घेऊया आणि मग डब्यात भरून ठेवून देऊया. हे आता इथे रेडी करून ठेवलंय. नंतर कट करू थंड झाले की एकदम. इकडे शेजवान फ्राईड राईस बनलाय. तर नेक्स्ट टाइम मला बनवेल तेव्हा दाखवू आपण. तर आता पप्पा कटिंग करतात ते वड्या. आता परातीमध्ये सुकलेत त्या बऱ्यापैकी. बघा आता दाखवतो मी तुम्हाला. सुकलंय. थोडं नरम आहे. कट करायला भेटलं पाहिजे. एकदम सावकाश नाही तर मग चुरा पण होतो त्याचा. बघत राहा मग आता कशी कट करतात.
पहिले अशा उभ्या लाईन मारून घेतल्यात. आता हे बघा दिसत असेल तुम्हाला थोडं थोडं उभ्या लाईन मारून दिल्या. आता हे असे चौकोन करायचे, त्यांना कडक झाले त्यामुळे जरा इकडून नाही तर मग इकडून तिकडून चुरा होईल. चौकोनी आल्या पाहिजेत मस्त अशा. अशा कट करायच्या व्यवस्थित हळू एकदम. पूर्ण कट केल्यानंतर दाखवतो आता. अशा प्रकारे कट करून झालेलं आहे. हे बघा चौकून चौकून काढले. आता आपण डब्यामध्ये काढूया. वडी दाखवा, एक वडी दाखवा. हा तर फायनली आता आपले रेडी झालेत सगळ्या कापून. हे बघा इकडे डब्यामध्ये मस्तपैकी झालेले आहेत कापून एकदम. सर्व वड्या कापून वगैरे डब्यामध्ये भरून. तर हा ब्लॉग आता मी इथेच एंड करतो. तुम्हाला कसा वाटतो ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि ज्यांना ज्यांना हे आवडतात ते पण सांगा कोणाकोणाला आवडतात नारळाच्या वड्या. तर भेटू आपण पुन्हा नवीन ब्लॉगमध्ये. तर लाईक शेअर आणि जे नवीन आहेत त्यांनी सबस्क्राईब करा.